लोकलमध्ये चढताना वाज झाल्याच्या रागातून प्रवाशाची हत्या। गुरुवारी दुपारी बबन हंडे हे 65 वर्षीय वृद्ध आंबिवलीहून कल्याणला रेशनिंग दुकानात आले होते। काम संपल्यानंतर ते पुन्हा आंबिवलीला जाण्यासाठी कल्याण स्थानकात टिटवाळा लोकलच्या लगेच डब्यात चढत होते। यावेळी आरोपी सुनील भालेराव देखील लोकलमध्ये चढत होते। याच वेळी बबन हंडे यांचा सुनीलला पाय लागला, त्यामुळे दोघांमध्ये वाद झाले। यावेळी सुनीलने वृद्ध बबन यांना बेदम मारहाण केली, यात त्यांचा लोकलमध्येच मृत्यू झाला। दरम्यान एका प्रवाशाने रेल्वे पोलिसांना याची माहिती देताच टिटवाळा लोकलमधून आरोपी सुनील भालेरावला पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली। दरम्यान या हत्येमुळे लोकलमधील सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे। यातील बळीतीसम नामे बबन विश्वनाथ हांडे हे रेशनिंग दुकानात कल्याण येथे आले होते। ते टिटवाळा लोकलने परत जाण्यासाठी ज्यावेळेस गाडीमध्ये चढत होते लगेज डब्यात, त्यामध्ये आरोपी पण चढत होता आणि त्याच्यामध्ये चढण्यावरून त्यांचा पाय लागला असेल असा वाद झाला आणि राग बळी इस्माने आरोपी इस्माला शिव्या दिल्यामुळे त्यांना राग आला आणि रागाच्या भरात त्यांनी लाथाबुक्क्याने त्याला मारहाण करून त्याचा खून केला। प्रतिनिधी दीपक बागुल, महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज, कल्याण।